Hello friends, once again welcome you all into the modern video series of water treatment chapter. In this video lecture we are going to learn one of the very important method which is are useful for softening of hard water, and the name of that method is nothing but zeolite process. This process we are also called as Permutit process. So in this video lecture we will going to learn all the construction working advantages and disadvantages about that zeolite process. So let us learn this method by using PPT presentation. Hello everyone, welcome you all again. I am Nitin Jadhav. Today we will going to proceed to the next part of our syllabus point of water treatment chapter. Friends, in our previous video lecture we are going to start a different methods which are used for the softening of hard water. And in previous lecture we are going to understand the first method of hard water softening is nothing but soda lime process. Now the second method is nothing but zeolite or permutit method. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या काही व्हिडिओ लेक्चर पासून आपण हार्ड वॉटर सॉफ्टनिंगच्या किंवा सॉफ्टनिंग ऑफ वॉटरच्या वेगवेगळ्या मेथडचा अभ्यास करत आलेलो आहे. त्याच्यामध्ये आपण सांगितलेलं होतं की टोटल 3 वेगवेगळ्या मेथड्स आहेत. त्याच्यामध्ये पहिली मेथड म्हणजे लाईम सोडा प्रोसेस, दुसरी म्हणजे जिओलाइट प्रोसेस आणि तिसरी म्हणजे आयन एक्सचेंज प्रोसेस. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण सेकंड जी मेथड आहे ती सेकंड मेथड म्हणजेच जिओलाइट मेथड किंवा यालाच परमुटेट मेथड असं सुद्धा म्हटलं जातं. तर चला आज या व्हिडिओच्या माध्यमातून जिओलाइट मेथड ही वॉटर सॉफ्टनिंगसाठी कशा प्रकारे उपयोगी ठरले जाऊ शकते हे आपण पाहूयात. ॲक्च्युली इट इज वन ऑफ द व्हेरी फेमस मेथड विच इज आर युज्ड फॉर सॉफ्टनिंग ऑफ हार्ड वॉटर. And this method is also called as modern method for softening of hard water. या व्हिडिओमध्ये तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला एक डायग्राम दिसते. त्या डायग्रामच्या माध्यमातून जिओलाइट मेथड जी आहे ती आज आपण समजून घेऊयात. ॲक्च्युली दी जिओलाइट मेथड विच कॅन बी युजफुल फॉर द सॉफ्टनिंग ऑफ टेम्पररी ॲज वेल ॲज परमनंट हार्डनेस ऑफ वॉटर. आता तुम्हाला माहीत झालेलं आहे की वॉटरचं जे हार्डनेस आहे ते आपण 2 वेगवेगळ्या भागामध्ये क्लासिफिकेशन करतो. एक म्हणजे टेम्पररी हार्डनेस ऑफ वॉटर आणि दुसरा म्हणजे परमनंट हार्डनेस ऑफ वॉटर. तर हे दोन्ही प्रकारचे हार्डनेस आपल्याला रिमूव्ह करण्यासाठी ही जी मेथड आहे ती उपयोगी पडते. नाउ अगेन क्वेश्चन इज अराइजेस दॅट व्हॉट इज मीन बाय द मिनिंग ऑफ जिओलाइट. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की जिओलाइट म्हणजे काय. तर जिओलाइटलाच आपण परमुटिट्स असं सुद्धा म्हणतोय. त्यामुळंच तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो, जिओलाइट प्रोसेस इज ऑल्सो कॉल्ड ॲज डॅश प्रोसेस. त्यावेळेस तुम्हाला ऑप्शनमध्ये परमुटिट हा ऑप्शन दिला जाईल किंवा एक्झॅक्टली याच्या अपोजिट परमुटिट प्रोसेस इज ऑल्सो कॉल्ड ॲज डॅश प्रोसेस. त्यावेळेस जिओलाइट प्रोसेस हे उत्तर करेक्ट असेल. सो द जिओलाइट्स इज नथिंग बट जिओलाइट्स आर कॉम्प्लेक्स सिलिकेट्स ऑफ सेव्हरल मेटॅलिक अँड नॉन मेटॅलिक ऑक्साइड्स. तर जिओलाइट म्हणजे काय आहे, तर मेटल आणि नॉन मेटल ज्या असतात त्याचे ऑक्साइड्स जे असतात त्याचा एक कॉम्प्लेक्स आहे. त्यालाच आपण सिलिकेट्स कॉम्प्लेक्स ऑफ मेटल अँड नॉन मेटल असं म्हणणार आहे. मग या जिओलाइटला एक फॉर्म्युला आहे. केमिकल स्ट्रक्चर ऑफ सोडियम जिओलाइट कॅन बी रिप्रेझेंटेड बाय इन दिस वे. तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला सोडियम जिओलाइटचा फॉर्म्युला दिसतोय. अशा प्रकारे आपण सोडियम जिओलाइट हा रिप्रेझेंट करतोय. These silicates hold sodium ions loosely and therefore we are going to call it as sodium zeolite. त्यामुळेच त्याला आपण Na2Z असं रिप्रेझेंट करतोय.
So sodium zeolite is nothing but it is an hydrated sodium aluminum silicate. त्यालाच आपण हायड्रेटेड सोडियम अल्युमिनो सिलिकेट असं सुद्धा म्हणतोय. And when this zeolite which will becomes in contact with hard water, then it is capable of exchanging sodium ions with calcium ions and magnesium ions, which is our insoluble calcium zeolite and magnesium zeolite. म्हणजेच सोडियम झिओलाइट मध्ये असलेला Na+ जो आहे तो एक्सचेंज होतोय कशामध्ये, तर कॅल्शियम 2+ असेल किंवा मॅग्नेशियम 2+ असेल किंवा कॅल्शियम झिओलाइट असेल किंवा मॅग्नेशियम झिओलाइट असेल. नाउ सोडियम झिओलाइट इज प्लेस्ड इन सिलेंडर. डायग्राम बघा, डायग्राम मध्ये तुम्हाला या गोष्टी सगळ्या व्यवस्थितपणे लक्षात येतील. Sodium zeolite is placed in cylinder and hard water is percolated through the beds of zeolite. एक सिलेंडर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला झिओलाइट दिसतंय आणि त्या झिओलाइट मध्ये काय केलेलं आहे तर सोडियम झिओलाइट जो आहे तो प्लेस केलेला आहे आणि त्याच्यामधून आपण काय केलेलं आहे, हार्ड वॉटर जे आहे ते पुढे पर्क्युलेट केलेलं आहे. त्यालाच आपण बेड्स ऑफ झिओलाइट असं म्हणतोय. And the soluble calcium and magnesium salts react with zeolite producing insoluble calcium and magnesium zeolite. ह्याच्यापासूनच आपल्याला इनसॉल्युबल फॉर्म मध्ये असणारा कॅल्शियम झिओलाइट असेल किंवा मॅग्नेशियम झिओलाइट असेल हा आपल्याला फॉर्म होतोय. मग हे जे साल्ट्स आहेत ते आपल्याला झिओलाइट बेड मधून पुढे पास केल्यानंतर सोडियम साल्ट्स अँड इट्स फ्री फॉर्म्स ऑफ कॅल्शियम अँड मॅग्नेशियम साल्ट्स हे पाहायला भेटतात. मग असं होत असताना काही सॉफ्टनिंगच्या रिॲक्शन्स आपल्याला या दरम्यान आढळतात आणि त्याच रिॲक्शन तुम्हाला स्क्रीनवरती ऑब्झर्व होतात. Na2Z+ CaHCO3 twice gives calcium zeolite plus 2NaHCO3. जर आपण कॅल्शियमच्या जागी जर मॅग्नेशियम हा साल्ट घेतला तर exactly opposite, just products are same. Instead of calcium the magnesium ions will be formed. याच्यानंतर जर आपण हे झालं टेम्पररी हार्ड वॉटरच्या बाबतीत. जर परमनंट हार्ड वॉटरच्या बाबतीत जर आपण रिॲक्शन्स बघायला गेल्या तर सोडियम झिओलाइट घेतला आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे परमनंट हार्ड वॉटर मध्ये कॅल्शियम क्लोराईड असेल किंवा मॅग्नेशियम क्लोराईड असेल याच्या साल्ट्स आपल्याला फॉर्म होतात किंवा कॅल्शियम सल्फेट असेल किंवा मॅग्नेशियम सल्फेट असेल हे सल्फेट्स आपल्याला फॉर्म होतात. मग याच्या रिॲक्शन्स कशा असतील, तुम्हाला स्क्रीनवरती काही रिॲक्शन्स दिसत आहेत. त्या रिॲक्शन मधली पहिली रिॲक्शन बघा, Na2Z+ कॅल्शियम क्लोराईड CaCl2 इट गिव्स कॅल्शियम झिओलाइट इन द फॉर्म ऑफ PPT प्लस 2NaCl. मग याच्या ऐवजी जर मॅग्नेशियम आपण यूज केला तर आपल्याला मॅग्नेशियम झिओलाइट भेटतो. याच्यामध्ये जर खालची 3 नंबरची रिॲक्शन आणि 4 नंबरच्या रिॲक्शन मध्ये आपल्याला परमुटेट हा दिलेला आहे, कॅल्शियम परमुटेट अँड मॅग्नेशियम परमुटेट. हे दोन्ही परमुटेट आपल्याला या रिॲक्शन पासून फॉर्म होतोय. पण वरच्या 2 रिॲक्शन मध्ये आपल्याला सोडियम क्लोराईड हा बाय प्रोडक्ट भेटला होता आणि या रिॲक्शन मध्ये आपल्याला Na2SO4 हा बाय प्रोडक्ट भेटतोय. आणि ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस बराच काळ रिॲक्शन फॉर्म मध्ये आपल्याला सुरू असलेली पाहायला भेटते. आफ्टर सम टाइम व्हॉट हॅपन, अबाउट 12 hours ऑफ Na+ ions फ्रॉम zeolite आर एक्सचेंज टू Ca+2 and Mg2+. म्हणजेच ही जी रिॲक्शन आहे ती जवळजवळ 12 तास चालते आणि या 12 तासाच्या रिॲक्शन मध्ये काय होतं, तर सोडियमचं कन्व्हर्जन कॅल्शियम आयन्स असतील किंवा मॅग्नेशियम आयन्स असतील त्याच्यामध्ये होतं आणि त्या ज्यावेळी हे कन्व्हर्जन पूर्णपणे होतं त्यावेळी झिओलाइटचं जे वर्किंग आहे ते वर्किंग स्टॉप होतं आणि हार्ड वॉटरचं कन्व्हर्जन आपल्याला सॉफ्ट वॉटरमध्ये झालेलं पाहायला भेटतं. एक्झॅक्टली ॲट दिस स्टेज व्हॉट हॅपन when the zeolite is exhausted, it means that it is completely converted into calcium and magnesium zeolite and it is regenerated by treating bed with concentration 10% brine NaCl solution.
मग या झिओलाइटची जी व्हॅलिडिटी आहे ती व्हॅलिडिटी या ठिकाणी संपते. पण याच झिओलाइटला आपल्याला पुन्हा रिजनरेट करायचं असेल तर आपल्याला 10% ब्राईन सोल्युशन म्हणजेच सोडियम क्लोराईडचं सोल्युशन त्याच्यामधून पास करावं लागेल आणि नंतर हा जो झिओलाइटचा बेड आहे तो पुन्हा एकदा आपल्याला वर्किंग फॉर्ममध्ये पाहायला भेटतो. मीन्स सोडियम zeolite is again we are going to form and it can be again and again used for softening of water. तर अशा प्रकारे आपल्याला ही जी zeolite मेथड किंवा परम्युटेड मेथड आहे ही पाहायला भेटते. या रिॲक्शन मध्ये जे काय आपण zeoliteचं रिजनरेशन म्हणतोय तर त्या रिजनरेशनची एक रिॲक्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. स्क्रीनवरती तुमच्या एक रिॲक्शन आहे and that reaction is nothing but calcium zeolite plus 2NaCl. 2NaCl here is nothing but it is an brine solution and it gives sodium zeolite plus calcium chloride and the calcium chloride is nothing but washing. Instead of calcium, if we are going to use the magnesium, then the same product we will going to form. Instead of calcium chloride washing, we are going to form magnesium chloride washing. So at last we will going to drain from the cylinder the calcium chloride and magnesium chloride. So this is all about the method of zeolite which is are used for softening of hard water. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की कोणत्याही मेथड मध्ये आपल्याला 100% यील्ड किंवा प्रोसेस मध्ये फॉर्मेशन होत नसतं. मग काही लिमिटेशन्स आपल्याला या मेथडमध्ये पाहायला भेटतात. तर ते लिमिटेशन्स बघूयात. फर्स्ट लिमिटेशन इज नथिंग बट इफ द सप्लाय ऑफ हार्ड वॉटर इज टर्बिड द सस्पेंडेड मॅटर मस्ट बी रिमूव्ड बाय डिफरंट मेथड्स. हार्ड वॉटरमध्ये जर काही टर्बिडिटी आपल्याला आढळली तर या प्रोसेसमध्ये जे आपण हार्ड वॉटर वापरणार आहे ते वॉटर अगोदर आपण फिल्ट्रेशन करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. If the mineral acids are present in water, then it may be destroyed by zeolite bed. So it is neutralized by with soda. जर आपण हार्ड वॉटर मध्ये काही मिनरल ऍसिड या ठिकाणी असतील तर आपण जो zeolite बेड वापरणार आहे तो बेड डिस्ट्रॉय करण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आपण काय करणार आहे तर वॉटर मध्ये असणारे जे काही मिनरल ऍसिड आहे ते डिस्ट्रॉय करण्याचं काम आपण सोडाच्या सहाय्याने करणार आहे. इफ द लार्ज क्वांटिटी ऑफ कलर्ड आयन्स दॅट इज मॅग्नीज अँड फेरस आयन्स इफ प्रेझेंट देन वी विल गोइंग टू प्रोड्यूस मॅंगनीज आयर्न अँड आयर्न झिओलाइट विच कॅन बी इझिली रिजनरेटेड. मग आपण अशा प्रकारची मेथड ही रिजनरेट करू शकतो. And very important last point is zeolite process only replaces cations like calcium 2 plus magnesium 2 plus ions by sodium ions. So this is all about the process of zeolite process. मग याचे काही फायदे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायला हवेत. Advantages of zeolite process are nothing but the equipment used is compact and occupying small space. याच्यामध्ये आपण फक्त एक सिलेंडर वापरणार आहे त्यामुळं त्याच्यासाठी लागणारी जी काही स्पेस आहे ती खूप कमी आहे. हा त्याचा महत्त्वाचा रोल किंवा ॲडव्हान्टेज आपण म्हणू शकतो. इट रिक्वायर्स लेस टाइम फॉर सॉफ्टनिंग. हार्ड वॉटरचं कन्व्हर्जन सॉफ्ट वॉटरमध्ये करण्यासाठी याचा जो टाइम आहे तो खूप कमी आहे. त्यामुळे ही मेथड आपल्याला खूप फायदेशीर ठरते. It is quite clean process as there is no any impurities are precipitated and hence there are no sludge formation. या मेथड मध्ये आपल्याला पीपीटी फॉर्मेशन होत नाही किंवा स्लज फॉर्मेशन होत नाही. त्यामुळे ही मेथड आपल्याला खूप महत्त्वाची आहे आणि याच मेथड मधून आपल्याला कम्प्लिटली हार्डनेस हा रिमूव्ह करता येतो. सो दीज आर द डिफरंट टाइप्स ऑफ ॲडव्हान्टेजेस ऑफ zeolite process. So in our today's lecture we are going to learn the zeolite process for softening of hard water. I hope
you will getting all these point very well. In our next lecture we are going to proceed for the third part of softening of hard water, and the very important method is ion exchange process.